वाई तालुक्यातील उडतरे गावची कन्या वैष्णवी विनोद जगताप यांनी सन 2020-21 महाराष्ट्र शासनाचा गौरवशाली शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त करून उडतरे गावच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवलेला आहे। अत्यंत खडतर अशा स्वतःच्या अपंगत्वावर मात करून अत्यंत जिद्दीने व चिकाटीने प्रयत्न करून 9 नॅशनल टूर्नामेंट जिंकून मेडल्स मिळवलेले आहेत। जलतरणीय दिव्यांग विभागातून ऑस्ट्रेलिया अमेरिका दुबई येथील स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करून उज्ज्वल यशाची परंपरा अखंड राखत आता तिने चीनमधील स्पर्धेतही सहभागी झालेली होती। मानाचा महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल तिचा बाळासाहेब पवार हायस्कूल उडतरेच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता। त्याप्रसंगी तिचे आई वडील, आजी आजोबा, वडिलांचे मामा, नातेवाईक, गावातील प्रतिष्ठित नागरिक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दिलीप बाबर, शिवाजीराव बाबर, पोलीस पाटील योगेश फरांदे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते विलासराव जगताप, शाला व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय जगताप, आजी माजी विद्यार्थी व पालक यांची उपस्थिती होती। बघतो तसंच इथे आल्यावर झालं, जरी साताऱ्यात आले तरी आपल्या गावात आले ह्याचा म्हणजे वेगळाच आनंद असा आहे मला। आणि माझा प्रवास सांगायचा झाला तर पप्पांनी थोडक्यात सांगितलेलंच आहे की 3 वर्षांची असताना म्हणजे 3 वर्षांची होते तेव्हा माझं दुसरं ऑपरेशन झालं। पहिलं ऑपरेशन 5 महिन्याचे होते तेव्हा झालं, कारण की माझे सगळे जे नर्व सिस्टीम आहे म्हणजे ज्या नसा आहेत ज्या पायाकडे जातात त्या सगळ्या गाठ मध्ये अडकल्या होत्या कमरेवरती। पहिलं ऑपरेशन केलं ते एवढं सक्सेसफुल नव्हतं, म्हणजे मी चालत नव्हते 3 वर्षाची होईपर्यंत। 3 वर्षांचं जे ऑपरेशन झालं त्याच्यानंतर चालायला लागले, दुसऱ्याच दिवशी डॉक्टरांनी मला वॉकरनी चालवलं। मग तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही फिजिओथेरपी करा, म्हणजे तुमच्या पायामध्ये ताकद येईल, तुम्हाला चालायला म्हणजे जरा व्यवस्थित होईल। त्यासाठी त्यांनी स्विमिंग हा व्यायाम सजेस्ट केला होता। फिजिओथेरपी डॉक्टरकडे नॉर्मल होती ती पण, पण त्याच्यासोबत अॅक्वाथेरपी पण करा असं ते म्हणाले होते। मग त्यासाठी म्हणून ऑपरेशन झाल्यानंतर मी पहिल्यांदा खरं तर स्विमिंगकडे वळाले। आणि त्याच्यानंतर म्हणजे 6-7 वर्ष मी असंच रोज मम्मी व्यायाम म्हणून मला घेऊन जायची स्विमिंगला। खेळात आपल्याला खेळ करायचा आहे किंवा स्पर्धेमध्ये उतरायचं आहे असं कधीच म्हणजे ध्यानीमानी सुद्धा नव्हतं। त्याच्यानंतर 5वीत असताना 2012 म्हणजे कळालं की डिसेबल्ड जी मुलं असतात, दिव्यांग मुलं असतात, त्यांच्याही वेगळ्या स्पर्धा भरवल्या जातात। मग त्या स्पर्धांमध्ये म्हणजे पहिल्यांदा मी भाग घेतला। आणि तिथे म्हणजे जी लोकलची स्पर्धा होती आमच्या बालकल्याणमध्ये औंधला तांबे सरांच्या मार्गदर्शनाखाली, तिथे मला पहिल्या स्पर्धेतच म्हणजे मेडल मिळालं। आणि नंतर त्या स्पर्धेत मेडल मिळालं म्हणून मी स्टेटला सिलेक्ट झाले। स्टेटला 3 स्ट्रोकमध्ये 3 गोल्ड मेडल मिळाले, त्यामुळे नॅशनलला सिलेक्शन झालं। आणि नॅशनलला पण 3 स्ट्रोकमध्ये मला गोल्ड मेडल मिळालं, प्लस मला रिलेमध्ये म्हणजे रिले असतो त्यासाठी पण मला म्हणजे निवड करण्यात आली महाराष्ट्र ह्याच्याकडनं, आणि चॅम्पियनशिप ट्रॉफी मिळाली। सो त्याच्यानंतर म्हणजे असं झालं की मी कधी मागे वळून पाहिलंच नाही। आणि त्याच्यानंतर आता सलग आज मी 9 नॅशनल्स खेळलेले आहे, प्रत्येक नॅशनलमध्ये मला 3 किंवा 4 गोल्ड मेडल आहेतच आणि चॅम्पियनशिप ट्रॉफी पण आहे। नॅशनल म्हणजे राष्ट्रीय स्पर्धा, म्हणजे आतापर्यंत मी 9 वेळा राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग घेतलाय आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये मला गोल्ड मेडल आणि चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे। आणि आजाराचं थोडस सांगायचं झालं तर आता मी फ्रॉक थोडा मोठा घातलाय, दोन्ही पायात माझ्या कॅलिपर आहेत असे आणि मला ते घालून म्हणजे व्यवस्थित चालता येतं। ते काढले तर थोडेसे पाय तिरपे पडतात आणि स्वतःच स्वतः थोडं उभं राहायला बॅलन्सचा थोडा प्रॉब्लेम आहे। आणि माझ्या पायाचं अजून सांगायचं झालं तर सेन्सेशन जसं मी सांगितलं नर्व्स म्हणजे तिथपर्यंत नसा पोहोचल्याच नाहीत, त्यामुळे तुम्हाला लागलं किंवा भाजलं किंवा ओलं असलं की कळतं की काहीतरी लागतंय आपल्या पायाला किंवा कोणतरी चिमटे काढतंय। तसं मला अजिबातच म्हणजे कळत नाही जोपर्यंत मी स्वतःच्या डोळ्याने बघत नाही मला रक्त आलंय किंवा सूज आलीय। त्यामुळे कसं त्याचं हिलिंग प्रोसेस की जखम भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पण खूप म्हणजे स्लो आहे। आता अजूनही माझ्या पायाला जखम आहे, म्हणजे मागच्या आता ह्या गणपतीत वर्ष होईल ती जखम पण हळूहळू भरते। आणि त्यात स्विमिंग म्हणजे कसं पाण्यात उतरावंच लागतं, त्याला दुसरा पर्याय नाहीये। सो त्यामुळे कसं हळूहळू
म्हणजे सगळं तब्येत सांभाळत सगळं मी करते. कधी असं मनात नव्हतं की आपल्याला काय म्हणतात ना मेडल मिळवायचंय किंवा मला स्विमर व्हायचंय. नशिबाने ओघाने काहीतरी माझ्यासाठी वेगळंच लिहून ठेवलं होतं. जरी काहीतरी कमी दिलं होतं तरी काय म्हणतात ना ती वाट माझी मलाच उमगली. माझी मला उमगल्या म्हणण्यापेक्षा माझ्या मम्मी आणि पप्पांमुळे म्हणजे जास्त हे झालं मी म्हणते. आणि ऑफकोर्स घरच्यांचा तर सगळ्यांमध्ये, आता आत्या जरी इथं नसेल मामा वगैरे सगळेजण कायम माझ्या पाठीशी असतात. आजी आजोबा सुद्धा म्हणजे पहिल्या स्पर्धेत माझ्या नॅशनलच्या मी सांगू इच्छिते आजी बाबा दोघही होते. आम्ही चेन्नईला स्पर्धा होती, आम्ही तिरुपतीचं दर्शन पण करून आलो. सो म्हणजे सगळीकडे म्हणजे पॅरेंट्स तर जर आपल्याला सगळ्यांना म्हणजे आई वडिलांचा तर सपोर्ट असतोच, पण आपण पण म्हणजे काय बोलतात ना ते जे आपल्यामध्ये म्हणजे आपल्यावर जे खर्च करतायत किंवा आपल्यावर जी ऊर्जा म्हणजे हे करतायत त्याला पण आपण योग्य तो प्रतिसाद द्यायला हवा. आणि माझं स्विमिंग मी तसं म्हणलं ठरवून मी काही केलेलं नाहीये, म्हणजे नशिबात होतं ते घडलं. मला वाट सापडली, मी त्याच्यावर चालत गेले. जिंकायचं हेही माहित नव्हतं मला पहिल्या स्पर्धेमध्ये. जेव्हा पहिल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये मला मेडल मिळालं तेव्हा वाटलं की हा बाबा मी कुठेतरी करते, म्हणजे आहे बाबा करू शकते मी काहीतरी. मग मी जर करू शकते तर तुम्ही सगळे तर नक्कीच करू शकता. काही म्हणजे उलट तुम्हाला काय म्हणतात म्हणजे मी असं कम्पॅरिझन नाही करणार, पण माझ्यापेक्षा थोड्याफार गोष्टी सोप्याच असतील तुमच्यासाठी. आणि म्हणजे काय म्हणतात ते तुम्ही प्रयत्न करत राहा, कारण आपण प्रयत्न केल्याशिवाय काही होत नाही. आणि एक उदाहरण द्यायचं झालं तर शिव छत्रपती जो पुरस्कार मिळालाय त्याला मी पहिल्यांदा म्हणजे फॉर्म भरलाय आणि लगेच मला मिळालाय अशातला भाग नाहीये. त्याच्या आधी मी 3 वेळा अप्लाय करून झालंय आणि 3 वेळा कुठल्या ना कुठल्या कारणामुळे माझा फॉर्म रिजेक्ट झालाय किंवा माझे मार्क कमी पडले किंवा माझं म्हणजे सब ज्युनियर गट होता, सिनियर नव्हता. या अशा वेगवेगळ्या कारणांसाठी आधी 3 वेळा मला म्हणजे पुरस्काराचा फॉर्म भरून सुद्धा निवड नव्हती झाली. सो ह्यातनंच एक कळतं की प्रत्येक गोष्ट कितीही करायला म्हणजे त्याला नंबर ऑफ अटेम्प्ट खूप लागतात आणि पर्सिस्टन्स म्हणजे तुम्ही सातत्य ठेवलं तर नक्कीच होऊ शकतं. एक वेळेस मी कधीतरी गिवअप करू शकते म्हणजे सगळ्यांनी माझं हे केलं, पण माझी मम्मी म्हणजे रोज अगदी ओरडून म्हणजे लहानपणी तर ओरडून मारून वगैरे पण तिने म्हणजे असं पाण्यात सोडलेलं आहे. आणि म्हणजे सगळंच आता काय बोलू हा. आणि म्हणजे ह्याचं म्हणजे मी ज्या स्पर्धा खेळते त्या पूलमध्ये असतात, 50 मीटरचा पूल असतो त्याच्यात स्पर्धा असतात. तशाच समुद्राच्याही स्पर्धा असतात. तसं समुद्रामध्ये मी 2 किलोमीटर आणि 5 किलोमीटर म्हणजे मालवणमध्ये आणि पोरबंदरमध्ये स्पर्धा ज्या झालेल्या आहेत त्याच्यात सुद्धा मी भाग घेतलेला आहे आणि त्यातही माझा 2रा क्रमांक आलेला आहे. हो म्हणजे बाहेरचा देश म्हणजे आपल्यापेक्षा नक्की जास्त डेव्हलप आहे त्यामुळे लगेच फरक जाणवतो. पण आपल्या इथे पण म्हणजे करू शकतात तशी लोक, फक्त जसं काका मगाशी म्हणाले ना 4-5 जण मिळून करणार होते, ती एकही आपल्याकडे कुठेतरी कमी आहे असं मला वाटतं. आणि समाजाचा एक्सेप्टन्स सुद्धा, म्हणजे एखाद्याचं झालंय तर तुम्ही कौतुक करा किंवा एखादा व्यक्ती अपंग आहे किंवा काय आहे किंवा त्याला काही कमी किंवा जरी त्याला कमी मार्क्स मिळाले तरी तुम्ही त्याला एक्सेप्ट करा, त्याला नाव भवितव्य किंवा तिचा जो अनुभव आहे. मगाशी तुम्ही जे म्हणला सोनवणे सर, आमची विद्यार्थी लात मारली तर पाणी काढेल, पण आमची विद्यार्थी असे लात मारण्याला तिला पायाची पायाची अपंग आहे, परंतु पाय नसताना देखील तिनं पाणी कापलंय. आणि नुसतंच पाणी कापलं नाही तर किमान 4-5 देशाचा प्रवास करून तिनं हा मोठा पुरस्कार मिळवला. आणि खऱ्या अर्थानं पहिल्यांदा सत्कार आम्ही तिच्या सोसायटीमध्ये घेतला. आणि छत्रपती शिवाजी पुरस्कार मिळवण्याचा प्रयत्न करा हे खरे असं अर्थानं सांगणारे प्रत्येक म्हणजे प्रत्यक्षदर्शनी पहिले प्रतापराव पवार. प्रतापरावांना आता या ठिकाणी नाही, परंतु वैष्णवी त्या माणसानं जे तोंडातून बोलून दाखवलं खऱ्या अर्थानं ते प्रत्यक्षात उतरलं, त्यामुळे आपण प्रतापांनाचं देखील अभिनंदन केलं पाहिजे. कारण ते जो मार्ग आहे तो मार्ग जो दाखवण्याचं जे काम केलं ते प्रतापांनी केलं. आणि त्या मार्गावर मग नंतर तिच्या वडील असतील, नाना असतील, ह्या सर्वांनी ते कागदपत्र पूर्ण करणं आणि त्या क्वालिटीला ते उतरणं किंवा त्या क्वांटिटीमध्ये तू जाणं, वैष्णवी खऱ्या अर्थ आमच्या गावचा सन्मान आहे, आमच्या गावचा अभिमान आहे. म्हणजे आता मी दुसरा मुद्दा आमचा वैष्णव असा होता की तू एवढ्या आर्य अडचणीमध्ये कष्ट केलेलं आहे, तू अडचणीमध्ये मात. मी परवा नानाला विचारलं नाना अर्थकारणाचं काय हो, नाना म्हणले अण्णा म्हणले आपण सुरुवातीला काही पैसे घालतो, सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला सर्व करावं लागलं,
पण हळूहळू ज्यावेळेस ती स्टेटला घ्यायला लागली, ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करायला लागली, नंतर ती देशाचं प्रतिनिधित्व. आज ती तुम्हाला मित्रांनो तुम्हाला खोटं वाटल, आज ती आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करते. आणि देशाचं प्रतिनिधित्व करत असताना मग नाना म्हणले की खर्च आपल्याला अगोदर करावा लागतो, नंतर मग हा खर्च आपण आपल्याला तो मिळतो. म्हणजे खर्चापासूनची जी भूमिका सर्वसामान्य माणसामध्ये, सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी असताना देखील खर्चापासून जी सुरुवात घरातून लागते त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता हे आपल्या पालकांनी केली. आणि मित्रांनो मुलांनो तुम्हाला तुम्हाला मग सांगणं आहे की गरिबी आहे किंवा अपंगत्व आहे किंवा मला काही येत नाही असं धरून गरीब असण्यापेक्षा किंवा तसा वैष्णवी तसा न्यूनगंड तयार करून घेण्यापेक्षा, वैष्णवी आमची खाली एक वैष्णवी आहे किंवा नाही, आपण अशा अर्थानं आपण आपला कुठला तरी न्यूनगंड तयार करून घेण्यापेक्षा तिला एक आदर्श घेतला पाहिजे की आपली ही बहीण, आपली ही मोठी बहीण आहे. मित्रांनो तुम्हाला देखील सांगतो आपली मोठी बहीण आहे, तिनं कशा प्रकारे हा पुरस्कार मिळवला, किती तिला अडचणी आल्या, तुझं मत झालं का नाही ना, हा ती नंतर आता ती स्वतःहून सांगेल. परंतु मित्रांनो शिवछत्रपती पुरस्कार हा एवढा लहान पुरस्कार नाही. खऱ्या अर्थानं आपल्या लोकांचं वाचन कमी असतं, आपले लोक फार वाचन करत नाहीत, त्या पुरस्काराचं गांभीर्य घेत नाहीत, किंबहुना वाचन कमी असल्यामुळे आपल्या त्या पुरस्काराची जी खोली आहे ती खऱ्या अर्थानं आपल्याला कळत नाही. सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वैष्णवीने जे यश मिळवलंय हे अभूतपूर्व असं यश आहे. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागाचा एक प्रतिष्ठेचा समजला जाणारा हा पुरस्कार हा तिनं मिळवलेला आहे. आणि आपल्या गावाचं नाव अगदी साता समुद्रापलीकडे लिहिलेलं आहे, या गोष्टीचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. वैष्णवी ना या पुढेही असेच तिला पुरस्कार मिळो असे आपण ईश्वरजींनी प्रार्थना करूया. आता हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार सहज मिळत नाही, यासाठी आता तिच्या नातेवाईकांच्याकडून तुम्ही बऱ्याच गोष्टी ऐकल्या की तिनं किती कठीण प्रसंगातून किंवा किती अथक असा सराव केलेला आहे, किती संघर्ष केलेला आहे. आणि मला तुम्हाला हे सांगायचं की ती स्वतः ज्यावेळी बोले की तिचा संघर्ष, त्यातून तुम्हाला काहीतरी प्रेरणा मिळावी हाच हा कार्यक्रमाचा खरं तर उद्देश आहे आणि हेतू पण आहे. वैष्णवीचं हे जे यश आहे ते मला वाटतं या पंचक्रोशीमध्ये पहिला हा सन्मान आहे तिचा, शिवछत्रपती पुरस्कार मिळवणारी ही पहिली महिला खेळाडू आहे, या गोष्टीचाही आपल्याला खूप अभिमान आहे. तिला यापुढेही असंच यश मिळत राहू अशी आपण प्रार्थना करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हालाही तिच्याकडून प्रेरणा घ्यायची, तुम्हाला तिच्याकडून प्रेरणा घेऊन तुम्हालाही असंच यश मिळवायचं आहे, यासाठी तर हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. की तिची तर मी जास्त ओळख सांगणार नाही, तिला आतापर्यंत तिच्या नातेवाईकांच्याकडून थोडासा संघर्ष तिचा ऐकला, परंतु तिच्या प्रत्यक्ष बोलण्यातून तिची तुम्हाला खरी ओळख होणार आहे आणि तुम्हाला खूप मोठी प्रेरणा मिळणार आहे. हा पुरस्कार ज्यावेळी मिळतो तो सहज मिळत नाही, याच्यासाठी जो महाराष्ट्र शासन आहे या महाराष्ट्र शासनाचे खूप मोठे निकष असतात, त्या निकषातून या पुरस्काराची निवड होते किंवा त्या व्यक्तीची निवड होते. प्रत्येक विभागातून म्हणजे जलतरण किंवा मैदानी या दोन विभागातून दोन पुरुष आणि दोन महिला अशा खेळाडूंची निवड केली जाते आणि त्यातून आपल्या वैष्णवीची निवड झाली हा आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. वैष्णवी तुला आमच्या विद्यालयाकडून माझ्या सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी यांच्याकडून या यशासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थ्यांसाठी एकच सांगेन की वैष्णवीचं हे यश बघून तुम्ही त्यातून प्रेरणा घ्यायची आणि आता तिच्या आजीनेही सांगितलं की मनामध्ये जिद्द ठेवा, खरंच जिद्द ठेवली. वैष्णवीला अजून मी सांगू इच्छितो की माझ्या विद्यालयातील विद्यार्थी सुद्धा प्रत्येक खेळामध्ये हिरिरीनं भाग घेतात आणि त्यांच्याकडे तयारी आहे, म्हणजे त्यांची तयारी आहे कष्ट करण्याची, फक्त थोडीशी गाईडलाईन त्यांना मिळो, तुझ्याकडून त्यांना थोडी प्रेरणा मिळो आणि त्यांनाही असंच यश मिळो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. सर्वांसाठी एकच वाक्य सांगेन शेवटी, अपनी राह अपना आकाश अपना एक अलग इतिहास पैदा करो, सफलता मांगने से नहीं मिलती दोस्तों, अपने हर कदम पर एक नया विश्वास पैदा करो, एक नया विश्वास पैदा करो. धन्यवाद. जय हिंद. जय वाटेल असा उडतरे गावच्या सुकन्या वैष्णवी जगताप
हिने मानाचा तुरा आपला शिरपेचा कवलेला आहे आणि खरोखर सातारा जिल्हा वाई तालुका क्रीडा संघटनेच्या वतीने मी तिचं मनपूर्वक अभिनंदन करतो। खरं तर आमच्या विद्यार्थ्यांनाही तुझ्यापासून काहीतरी मार्गदर्शन मिळावं आणि त्यांनी काहीतरी प्रेरणा घ्यावी या निमित्तानं मला तुला विनंती करायची की गावाला आल्यानंतर आमच्या मुलांशी थोडं संवाद साधून तुझं मार्गदर्शन लाभलं तर खरोखर उडतारे गावच्या या मातीमध्ये दुसरा शिवछत्रपती पुरस्कार मिळणं काय अवघड नाही। या मातीमध्ये उडतार शाळेच्या मातीमध्ये असे विद्यार्थी आहेत की जिथं लात मारतील तिथं पाणी काढतील अशी ताकद त्यांच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे। खरोखर मला अभिमान वाटतोय ज्या वेळेस मला कळालं की उडतारची कन्या शिवछत्रपती पुरस्कार अवॉर्ड प्राप्त झाला त्या क्षणीच मी सगळ्या आमच्या संघटनेच्या ग्रुपवरती माहिती टाकली। सगळ्यांचे फोन यायला लागले की खरोखर सर तुमच्या उडतारची विद्यार्थिनी आहे का? विद्यार्थी नसून नाही म्हटले, माझ्या उडतारच्या गावची सुकन्या आहे, यामुळे मला अभिमान आहे आणि यामुळे मी पोस्ट व्हायरल केलेली आहे आणि मला तिचा अभिमान आहे आणि एक ना एक दिवस म्हटलं आमच्याही विद्यार्थ्यांमध्ये आमच्याही विद्यालयामध्ये एक शिवछत्रपती पुरस्कार अवॉर्ड मिळाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आणि खरोखरच तू आमच्या विद्यालयामध्ये आली आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रेरणा जागृत केली त्याबद्दल क्रीडा विभागाच्या वतीने संघटनेच्या वतीने मी तुझा हार्दिक आभार आणि दोन शब्द मला बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद। थँक्यू। आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।